गोंयकारांचो मोग भाजप पक्ष प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि पक्षाच्या हेर फुडाऱ्यांच्या विश्वासाक लागून आपूण मुख्यमंत्री पदाची 7 वर्सां पुराय करपाक शकलो। या काळात जायती कामां आणि सकारात्मक बदल हाडपाक शकलो अशें मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंतान सांगले। म्हजें घर मुणकार घर आणि शेतकी संरक्षण कायदो फुडाराक लोकांक फायदेशीर थारतलो अशें मुख्यमंत्री सावंतान सांगले। मजगती मुख्यमंत्री पदाची 7 वर्सां पुराय केल्ल्यान मुख्यमंत्री सावंताक सांखळे लोकांनी परबी भेटयली। गोवेकरांच्या आशीर्वादाने आणि माझ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्वस्व नेतृत्व माननीय प्रधानमंत्री मोदीजीपासून बाकी सगळ्यांच्या आशीर्वादाने गेली 7 वर्ष लोकांची सेवा करण्याचा योग मला मिळाला आणि ही सेवा करत असताना गोव्यामध्ये एक इन्फ्रास्ट्रक्चर बदल, ह्युमन रिसोर्स बदल हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये मी करू शकलो हे मला समाधान आहे। आणि हे सगळं करत असताना सुद्धा दिव्यांगासाठी प्रधानमंत्री दिव्यांशू केंद्र जे गोवा मेडिकल कॉलेजमध्ये आम्ही सुरू केलं, स्पायनल रिहॅब सेंटर जे केशव सेवा साधना आपला बांबोळी या ठिकाणी सुरू केलं हे तर मी म्हणेन, कारण कदाचित या उपक्रमाबद्दल गोव्यातील तमाम लोकांना माहिती नसेल, पण स्पायनल रिहॅब सेंटर जे बांबोळीच्या केशव सेवा साधना या सेंटरमध्ये जे सुरू केलं हे दुर्मिळ केंद्र आहे, ज्यामध्ये ज्याची स्पायनल रिहॅब ज्यांना लागतोय त्यासाठी ट्रीटमेंट घेणं खूप महत्त्वाचं आहे। हे फ्री ऑफ कॉस्ट दिव्यांग इक्विपमेंट देणारंही केंद्र आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांना या गोष्टीबद्दलही माहिती नाही। आणि हे सगळं करत असताना मी सातत्याने म्हणतोय की गोव्यातील गरीब लोकांच्या चेहऱ्यावरचं हास्य तसंच ठेवण्यासाठी वेगवेगळे रिफॉर्म्स आणले, त्यामध्ये माझे घर, त्यामधील मुलकाराचे घर आणि त्याचमधील ॲग्रिकल्चर प्रोटेक्शन ॲक्ट या गोष्टी माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाच्या आहेत। मी त्याचा उल्लेख आजच्या छोट्याखानी कार्यक्रमामध्ये एवढ्यासाठी केला कारण पुढचं वर्ष या सगळ्या गोष्टींना ते बळ देणारं असणार आहे की माझं घर, मुलकाराचा घर आणि ॲग्रिकल्चर ॲक्ट या सर्वांना फायदा गोव्यातील तमाम गोरगरीब जनतेला व्हावा ही माझी इच्छा आहे।